लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आवडीचे फायबर रिच आणि लो फॅट असलेल्या स्वीटकॉर्नची भेल आज आपण करणार आहोत। नमस्कार, मी प्रतिभा दारंवार, दाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओच्या खाली असं लाल बटन असेल तर तुम्ही ते क्लिक करा आणि असं ग्रे असेल तर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राईब केलेलं आहे। हे 2 मक्के मी सोलून 2 ते 3 वेळेला स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। मक्याच्या दाण्यांना असा कडक भाग ठेवायचा नाही, तो पूर्ण काढून घ्यायचा आहे। हे मक्के आता आपल्याला उकडून घ्यायचे आहेत। यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाहीये। कुकरमध्ये प्लेट बुडेल एवढं पाणी टाकलेलं आहे। आता यामध्ये आपण मक्याचं भांडं ठेवू, यावर झाकण ठेवू आणि कुकरचं झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊ। तोपर्यंत आपण यासाठी लागणारा मक्याच्या पोह्याचा चिवडा करून घेऊ। हे मी 100 ग्राम मक्याचे पोहे घेतलेले आहेत। तेल गरम झालेलं आहे। आता यामध्ये आपण मक्याचे पोहे टाकून तळून घेऊ। इथे आता आपल्याला गॅसचा फ्लेम लो करायचा आहे। असे सर्व पोहे तळून घेऊ। यामध्ये आता आपण 2 टेबलस्पून शेंगदाणे टाकून तळून घेऊ। हे शेंगदाणे तळून झालेले आहेत, आपण हे काढून घेऊ। यामध्येच आता आपण 3 ते 4 हिरवी मिरचीचे तुकडे आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकून कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ। तळलेल्या पोह्यामध्ये आता आपण चवीप्रमाणे मीठ आणि 1 टीस्पून धने जिरे पावडर टाकून मिक्स करून घेऊ। हा आपला भेलसाठी चिवडा तयार आहे। कुकरमधून काढून घेतलेले कॉर्न छान नरम झालेले आहेत। आता हे कॉर्न आपण थोड्याशा तेलावरती परतून घेऊ। हे आपल्याला हाय फ्लेमवरती 2 ते 3 मिनिट परतवून घ्यायचे आहेत। गॅसचा फ्लेम लो करून आता यामध्ये आपण 1 टीस्पून धने जिरे पावडर, अर्धा टीस्पून लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ टाकून मिक्स करून घेऊ। हे छान मिक्स झालेलं आहे। आता गॅस बंद करून कॉर्न काढून घेऊ। कॉर्न थंड झालेले आहेत। आता आपण भेल करायला चालू करूया। यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ। जर तुम्हाला कच्चा कांदा आवडत नसेल तर तुम्ही कॉर्न परतवतानाच त्यामध्ये कांदा परतवून घेऊ शकता। बारीक चिरलेला टोमॅटो आणि आता यामध्ये आपण बनवलेला चिवडा टाकून घेऊ। थोडासा बारीक शेव आणि त्यासोबतच आपण बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकून घेऊ। यावरती आता आपण अर्धा लिंबू पिळून घेऊ। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। हे छान मिक्स करून घेऊ। कॉर्नचा गोडपणा आणि लिंबाचा आंबटपणा असल्यामुळे मी यामध्ये आंबट गोड चटणी टाकलेली नाही आहे। तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही टाकू शकता। आता यामध्ये थोडासा चाट मसाला टाकून घेऊ। ही भेल मिक्स केल्या लगेच खायची आहे आणि मिक्स करून थोडा वेळ ठेवली तर चिवडा नरम पडतो। ही चटपटीत कॉर्न भेल तयार आहे।
ही भेल लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना खूप आवडेल. तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंट्स करून मला सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.